परफॉर्मन्स देणार आहे तृप्ती राऊत आणि ईशा कर्टे कुलकर्णी. तर बघूया हा परफॉर्मन्स. नमस्कार. आपल्यासमोर आज प्रस्तुत करत आहोत एक छोटंसं सादरीकरण, कविता नाट्याभिनय. तर की आपण पंचतत्वांनी बनलेलो आहोत. पृथ्वी, आग, तेज, वायू आणि आकाश. अनेक नामवंत कवींनी या पंचतत्वांवर आधारित कविता केल्या. त्यातल्या काही निवडक कविता आज आपल्यासमोर सादर करणार आहोत, परंतु नृत्य माध्यमातून. आगळा वेगळा प्रयोग आहे खास तुमच्यासाठी. जी आपल्याला स्थैर्य देते, आधार देते ती पृथ्वी. कुसुमाग्रजांनी युगानयुग रविराजाच्या म्हणजे सूर्याच्या प्रेमात पडलेल्या त्या पृथ्वीच्या उत्कट आणि उदात्त प्रेमासाठी एक कविता केली. ती अशी: युगामागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना. किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरीटा किती दिव्य उल्का फुले. परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा, मला वाटते विश्व अंधारले. तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचोनिया दिव्य तेज कण. मला मोहवाया बघे हा सुधांशु, तपाचार स्वीकारुनी दारुण. अमर्याद मित्रा तुझी थोरवियन, मला ज्ञात मी एक धूळी कण. अलंकारण्या पायी त्वाई तुझे हे, धुळीचेच आहे मला भूषण. धुळीचेच आहे मला भूषण. युगामागुनी चालली रे युगे. पृथ्वी म्हणजे स्थैर्य, आधार. पण बेभान, चंचल, उत्कट आणि भीतीविरहित असतो तो वारा. कविता आहे आनंद देसाई यांची. बेभान वारा असा राणीवनी, बेभान वारा असा राणीवनी. कुंजातुनी फुलातुनी, गंध मंद झाडातुनी. बेभान वारा असा राणीवनी. तन मनात अंतरात वारा असा रेंगाळतो. तन मनात अंतरात वारा असा रेंगाळतो. पुन्हा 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 श्वासातुनी. बेभान वारा असा राणीवनी, बेभान वारा असा राणीवनी. तरल तरल त्या धुक्यात, दूर दूर त्या जलात. तरल तरल त्या धुक्यात, दूर दूर त्या जलात. थरथरेल स्पंदनात झाडातुनी. बेभान वारा असा राणीवनी, बेभान वारा असा राणीवनी. वेळूच्या त्या वनात, सळसळून अंतरात. वेळूच्या त्या वनात, सळसळून अंतरात. वेणू कसा वाजवी ओठातुनी. बेभान वारा असा राणीवनी, बेभान वारा असा राणीवनी. बेभान वारा असा राणीवनी. मग येतं ते जलतत्व. क्वचित शांत तर क्वचित लाघवी. तुमच्या आमच्या भावनांचा आरसा असतं हे जलतत्व. कधी शांत, क्लांत, तृप्त, तर कधी टिपटिपणाऱ्या पावसा इतकं मंजूळ. जसं बहिणाबाईंच्या या कवितेत आहे. आला पहिला पाऊस शिपडली भुई सारी. शेत शिवार भिजल नदी नाले गेले भरी. आला पाऊस पाऊस आता सरीवर सरी. शेत शिवार भिजल नदी नाले गेले भरी. आला पाऊस पाऊस आता धुमाढळाख्यान. घर लागले गयाले खाली गेली
आता उगू दे रे शेत आला पाऊस पाऊस, वरे येऊ दे रे रोप आता फिटली हाऊस. देवा पाऊस पाऊस तुझ्या डोळ्यातले आस, देवा तुझा रे हारास जीवा तुझी रे मीरास, देवा तुझा रे हारास जीवा तुझी रे मीरास. स्थिर पृथ्वी झाली, बेभान वारा झाला, मंजूळ पाणी देखील झालं. आता येतं ते अनंत शक्यतांनी व्यापलेलं दाटलेलं तुमचं आमचं आकाश. कविता आहे संजय राऊत यांची. एक आकाश तुझं, एक आकाश माझं, आकाश प्रत्येकाचं. एक आकाश तुझं, एक आकाश माझं, आकाश प्रत्येकाचं. कुणाचं आकाश छोटं तर कुणाचं आकाश मोठं, कुणाचं आकाश उंच तर कुणाचं आकाश थोटं, कुणाचं निरभ्र मोकळं धुंद तर कुणाचं दाटलेलं साठलेलं कुंद. एक आकाश तुझं, एक आकाश माझं, आकाश प्रत्येकाचं. आकाश तळपत्या सूर्याचं आणि शीतल चंद्राचंही, आकाश सप्तरंगी क्षितिजाचं आणि कृष्णरंगी मेघाचंही, आकाश मुक्त विहरणाऱ्या करुणाचं आणि शिस्तीत रांगणाऱ्या मुंगीचंही. एक आकाश तुझं, एक आकाश माझं, आकाश प्रत्येकाचं. या आकाशाखाली माणसांच्या कितीतरी जाती आहेत, मांडता येतील अशी अनेक नाती आहेत. पण मग यात नेमकं आपलं नातं कोणतं? काय फरक पडतो? या विश्वव्यापात कुणालाही आपली दखल नसते, पण मला तुझी आणि तुला माझी सोबत असते. सोबत यात असतं एक आकाश तुझं, एक आकाश माझं. पण आकाश एकच असतं प्रत्येकाचं, आकाश एकच असतं प्रत्येकाचं, आकाश एकच असतं प्रत्येकाचं. प्रत्येकाच्या आकाशात कधीतरी उदासीनता येते, सगळं संपलं आहे अशी भावना येते. अशा वेळेला पुन्हा नव्यानं उभं राहण्याची जिद्द, उमेद, दिशा दाखवतो तो सूर्य, ते तेज, तो दिवा. आणि म्हणून अटलजींची ही पुढची कविता. भरी दोपहरी में अंधियारा, सूरज परछाई से हारा, अंतर तम का नेह निचोड़े, भुजी हुई बागी सुलझाए, आओ फिर से दिया जलाए, आओ फिर से दिया जलाए. हम पड़ाव को समझे मंजिल, लक्ष्य हुआ आंखों से ओझल, वर्तमान के मोह जाल में आने वाला कल न भुलाए, आओ फिर से दिया जलाए, आओ फिर से दिया जलाए, आओ फिर से दिया जलाए.